नमस्कार, मी अभिजीत पंचभाई। गीत मेरे मन के या मनाशी मनमोकळ हित गुज करणाऱ्या गीतांच्या शृंखलेला घेऊन पुन्हा आपल्या समोर आलोय। मागच्या वेळेच्या पहिल्या पुष्पाला आपण भरपूर कौतुकाने न्हाव घातलं। अभिवाचन आणि गीत गायन या दोन्ही बद्दल आपले खूप छान छान अभिप्राय माझ्यापर्यंत पोहोचलेत, काही सूचना पण आल्या आहेत। त्या सर्वांचा विचार करून आणि आवश्यक ते बदल करून पुढचं पुष्प घेऊन मी आपल्यासमोर आज उपस्थित आहे। या श्रृंखले अंतर्गत प्रसिद्ध गाजलेल्या सर्वांच्या मनातल्या गाण्यांबरोबरच काहीशी अनवट अशी गाणी, परंतु आशय घन असा ज्यांचा अनुभव असेल अशीही काही गीतं या श्रृंखलेमध्ये समाविष्ट करावेत असं माझं आणि श्री महेशजी सोनवणे यांचं एकमत झालं। या अंतर्गतच यावेळेचं गीत घेऊन आलोय, अजून नाही जागी राधा। गमतीशीर आहे ना, आपल्याला सवय असते अजून आहे जागी राधा, मग हे नाही का म्हटलंय? आणि आपल्यासारखंच मलाही याच कारणाने या गीताकडे आकर्षिल जाण्यासारखं झालं। तर या गीतामधून हे काय आहे नेमकं हे सांगायचा थोडासा मी प्रयत्न केलाय। पुन्हा एकदा हे माझं स्वतःचं व्यक्तिगत चिंतन आहे, याबद्दल आपली मतं अभिप्राय अवश्य माझ्यापर्यंत पोहोचवा। आता आजच्या गीताकडे वळूयात। विकलांग हा शब्द नुसता ऐकला तरी आपल्या डोळ्यासमोर शरीराने विकल असलेली एखादी आकृती उभी राहते। कुठला ना कुठला अवयव अधू किंवा विकृत असलेलं शरीर आपल्याला आठवून जातं। अशा अनेक व्यक्तींना बघून आपण तेवढ्यापुरते हळहळतो आणि पुन्हा आपल्या स्वतःत आपल्या आयुष्यात पहिल्यासारखं रमून जातो। काही क्षणांच्या किरकोळ अवधीनंतर आपल्याला त्याबद्दल फारसं काही वाटेनासं होतं। त्या बिचाऱ्या जीवाचा भोग अशी एक सोयीस्कर पळवाट आपल्याकडे उपलब्ध असतेच। पण कधी विचार करून बघितलाय का की आपल्याला एखाद्याच्या विकलांगतेपासून इतकं सहज अलिप्त कसं राहता येतं? मला वाटतं आपण सर्वसामान्य लोक बहुता एक खूप मोठी विकलांगता घेऊनच जन्माला आलेलो असतो आणि ती आपलाच एक अविभाज्य घटक असल्यामुळे आपल्याला हा अपंगपणा खूप चांगला सवयीचा असतो। आणि मला वाटतं हेच या कोरडेपणाचं कारण असावं। तुम्ही म्हणाल हा भराय ना, काही बोलतोय, पण खरं सांगू, आपला एक अत्यंत महत्वाचा अवयव बरेचदा विकल किंवा पंगू किंवा अपंग असतो आणि आपल्याला त्याची मुळीच जाणीव नसते। पुन्हा हा अवयव अदृश्य असल्याने कुणाला फारसा जाणवतही नाही। लक्षात आलं का मी मनाबद्दल बोलतोय? शारीरिक अपंगत्वाबरोबर मन अपंग होणं समजू शकतं। ही दुहेरी विकलांगता सांभाळायला वाहून न्यायला नक्कीच अवघड असते, परंतु सुदृढ शरीरातली विकलांगता म्हणजे सुदृढ शरीरातली मनाची विकलांगता हा सर्वात मोठा शाप किंवा भोग असावा असं मला वाटतं। आपल्यापैकी अनेक जण व्यक्त किंवा अव्यक्तपणे हा भोग भोगत असतात। बहुतेकदा आपल्याला आपल्याच या अपंगत्वाची जाणीव सुद्धा नसते। जाणीव असेल तर त्यावर उपाय माहिती नसतो, उपाय माहीत असेल तो निग्रहाने करायची इच्छा नसते, निग्रहाने करायची इच्छाही असेल तरी बरेचदा आपलंच मन आपलाच हा निग्रह धुळीला मिळवत आणि आपल्या मनाची ही विकलांगता वाढतच जाऊ शकते। पण काही मन भाग्याचा आशीर्वाद घेऊन येतात, त्यांना कधी प्रयत्नांनी
तर कधी कधी केवळ नशिबाने परमेश्वराचा स्पर्श होऊन जातो आणि मग शरीर विकलांग असो की सुदृढ, अनेक जन्मी वागवलेलं मनाचं कुबड कायमचं नाहीसं होऊन जात. आणि हा अनुभव कसा असतो हे सांगणार आजचं गीत आहे. मला इथे आवर्जून सांगावंसं वाटतं, बहुतेकांना माहीत असेलच पण कदाचित काही लोकांना अंदाज नसेल, तर ही जी कविता जिच्याबद्दल मी आज बोलणार आहे ती कुबजेच्या मनाची अवस्था व्यक्त करणारी आहे. कुबजा म्हणजे अर्थातच कुबड घेऊन जन्माला आलेली. तर अशी अनेक अवयवातून विकल असलेली एक स्त्री कृष्णचरित्रामध्ये येते. कृष्ण जेव्हा गोकुळ सोडून मथुरेला जातो त्यावेळेला मथुरेमध्ये अभावितपणे त्याचं चंदन अर्पण करून स्वागत करणारी स्त्री ही कुबजा असते. आणि ती जरी अनेक अवयवांमधून विकलांग असली तरी तिला ध्यानीमनीही नसताना तिच्या केवळ भाग्याने परमेश्वराचा कृपास्पर्श होतो आणि ती अगदी सुंदर सुडौल होऊन जाते. तिचं तन मन परमेश्वराला समर्पित होऊन जात. त्याच्या मनोहर मुरली रवात म्हणजेच मुरलीच्या सुश्राव्य सगळं काही विसरायला लावणाऱ्या नादामध्ये ती पूर्णपणाने न्हावून निघते आणि स्वतःशीच विचार करते, परमेश्वरा मी किती रेखशूद्र, मनानेच काय पण शरीरानेही सुंदर नसलेली कशी तुझ्या नजरेला पडले, कशी तुझ्या उदंड कृपेला पात्र झाले. पण सहजासहजी ऐकून न येणारा तो परमेश्वरी मुरलीचा नाद तिला खात्री देत राहतो की हा नाद केवळ तिच्यासाठीच आहे. आणि डोळ्यातून अखंड झरणारे अश्रू फक्त त्या जगन्नियंत्याचे चरण धुवत राहण्यासाठी वाहत राहतात. आपलंही कधीतरी असंच होतं का? मनाला जागवणारे जाणवणारे काही स्पर्श काही अनुभव काही आशीर्वाद आपल्याला याची प्रचिती देऊन जातात की परमेश्वरी कृपेचा एक किरण माझ्यावरही प्रकाशमान आहे. आणि आपण काय केलं बरं यासाठी हे कळतच नाही, पण तो प्रकाश तो नाद तो स्पर्श तो आशीर्वाद निश्चित जाणवत राहतो. आणि त्यावेळी आपल्यातली कुबजा म्हणते, अजून नाही जागी राधा, अजून नाही जागे गोकुळ, अशा अवेळी पैल तीरावर आज घुमे का पावा मंजुळ, आज घुमे का पावा मंजुळ, अजून नाही जागी राधा. वरवर पाहता कुबजा म्हणते की अजून कोणी उठलेलं असेल अशी वेळ नाहीये, गोकुळ अजून निद्रेच्या अधीन आहे. मग पहिल्या तीरावरून मला हा मुरलीचा नाद का ऐकू येतोय? पण जरा बारीक बघितलं तर लक्षात येत की राधा म्हणजे प्रेम आणि गोकुळ म्हणजे शरीर. आपल्या मनामध्ये चराचराबद्दल प्रेम भाव अजून जागा झाला नाहीये. शरीराला प्राण ऊर्जा देणाऱ्या परमेश्वराची अजून पुरेशी ओळखही नाहीये, पण तरी त्या मुरलीवाल्याचा नाद कसा ऐकू येतोय? मावळतीवर चंद्र केशरी, मावळतीवर चंद्र केशरी,
पहाट वारा भवते भण भण। हे मन जाणीवेच्या अशा टप्प्यावर आता आहे की जिथे आजवर कुरवालेल्या अनेक वासना खुणावत आहेत, आणि सोबतच कशी कुणास ठाऊक पण आध्यात्मिकतेची पहाट सुद्धा थोडीशी ओळखीची झाल्यासारखं वाटतंय। आणि या ठिकाणी नेमकं काय करावं हे अजिबात न सुधरलेलं मन वाऱ्यासारखं इतस्तत भणभणतंय। अर्ध्या पाण्यामध्ये उभी ती तिथेच टाकून आपुले तन मन। आणि या क्षणी यमुनेवर आंघोळीला गेलेल्या पण त्या मनोहर मुरली रवाने हरवून गेलेल्या त्या कुब्जेसारखंच आपलंही मन अचानक झालेल्या या अव्यक्त जाणीवेने भांबवून गेलंय। अशा अवेळी पहिलं तीरावर आज घुमे का पावा मंजूळ, आज घुमे का पावा मंजूळ, अजून नाही जागी राधा। या अशा भांबावलेल्या क्षणी हळूहळू उमगतय कि हा नाद कुठून आणि का साद घालतो। विश्वच अवघे उठा लावून, किती कमाल आहे बघा। विश्वच अवघे उठा लावून कुबजा प्याली तो मुरली रव। परमेश्वराच्या स्पर्शाने तन मनाने सुंदर होऊन गेलेली कुबजा आपलं सर्वस्व परमेश्वराला समर्पित करून मोकळी होते। काहीशी परमेश्वरी कृपेपुढे अनन्य भावाने नतमस्तक होणाऱ्या आपल्या मनासाठी, कारण डोळ्यामधले थिंब सुखाचे हे माझ्यास्तव, हे माझ्यास्तव। अचानक आधी न अनुभवलेले अष्टसात्विक भाव जागृत होऊन काही कळायच्याही आत भरून येणारे डोळे जणू ग्वाहीच देत आहेत की परमेश्वराला माझ्याबद्दलही वाटणाऱ्या प्रेम वाटतंय आणि त्याचा माझ्यावरही अनंत आशीर्वाद आहे। आणि मग कुब्जारूपी आपलं मन पुन्हा एकदा समाधानाने म्हणतंय, अशा अवेळी पहिल तीरावर आज घुमे का पावा मंजूळ, आज घुमे का पावा मंजूळ, आज घुमे का पावा मंजूळ, आज घुमे का पावा मंजूळ। तर असंही गीत अतिशय वेगळं, अतिशय वेगळा अनुभव देणारं, मनात अतिशय वेगळी एक चलबिचल, एक स्थिरता, एक आशीर्वाद, एक तडप असं म्हणूयात आपण, निर्माण करणारं हे गीत। आपल्याला माहिती असेल साधारणपणे 50 दशकात ध्वनिमुद्रित झालेलं हे गीत, खरं तर कविता, ही कविता आहे सुप्रसिद्ध कवयित्री इंदिरा संत यांची, आणि तिला मनोरम साज चढवला आहे सुप्रसिद्ध संगीतकार दशरथ पुजारी यांनी। आणि आपल्या सर्वांना माहीत असेलच की आपल्या मधाळ स्वराने आपल्या प्रत्येकाच्या मनातल्या कुबजेची ओळख
आपल्याला करून दिलेली आहे सुमन कल्याणपूर यांनी. त्या दिव्य परमेश्वरी स्पर्शाने मनाला येणारी स्थिरता, मंत्रमुग्धता, व्यक्त करणारा शांत संयमित ठेका आणि दुरून ऐकू येते असं वाटणारी आणि तरीही अजिबात दुर्लक्षित राहणार नाही अशी बासरी, हे या सुरेल आणि आपल्या नित्य धावपळीच्या आयुष्यातही हटकून शांत व्हायला लावणाऱ्या गीताचे दोन महत्वाचे पैलू आहेत असं मला वाटतं. काही शब्दांचे विशिष्ट उच्चार, काही खास मुरक्या आणि आज घुमे का पावा मंजुळ यातल्या कावर शेवट घेतलेली एक विलक्षण गिरकी, या सर्वांवर सुमनताईंचा खास ठसा जाणवल्याशिवाय राहत नाही. खरं सांगायचं तर हे गीत आज तसं बऱ्यापैकी विस्मृतीत गेलंय, पण रेडिओ प्रेमी मराठी भावगीत रसिकांच्या स्मृतीत मात्र ते चिरकाल राहील या संशयाने. इंदिरा संत, दशरथ पुजारी आणि सुमनताईंना मनापासून प्रणिपात. आता हे गीत यानंतर आपण प्रत्यक्ष ऐकणार आहोत. गीत गायलंय माधवीताई तळणीकर यांनी आणि खास या गीताचा एक अनुभव विशिष्टपणे देता यावा म्हणून जोडीला संवादिनी आणि तबला ही वाद्य प्रत्यक्ष घेऊन ही गीत आपल्या समोर सादर होणार आहे. संवादिनीची सुरेल आणि समर्पक साथ शुभदा आठवले यांची आहे, तर तबल्यावरचा ठेका, शांत संयत ठेका अभिजित जायदे यांनी वाजवला आहे. तर या गीताचा अवश्य अनुभव घ्या आणि आपली मतं, आपलं कौतुक, काही सूचना असतील तर त्या अवश्य आमच्यापर्यंत पोहोचवा. पुन्हा एकदा पुढचं असंच एक गीत, कदाचित आपल्याला आवडलं असेल तर एखादं अनवटही गीत पुन्हा एकदा घेऊन पुढच्या रविवारी आपल्या सर्वांच्या भेटीला येईनच. तोपर्यंत लोभ असावा. अच्छा,